जसा जन्म होतो, जसा उदय होतो, तसा मरणसुद्धा येते, तसा अस्तसुद्धा होत असतो. कोणी अमर नाही, कोणी जास्त काळ टिकणार नाही, कोणी दीर्घकाळ टिकणार नाही. त्याला एक ना एक दिवस जावेच लागणार आहे. एक ना एक दिवस आपलं आयुष्य संपवावंच लागणार आहे. एक ना एक दिवस हे शरीर संपणार आहे. एक ना एक दिवस आपला जीव जाणार आहे. म्हणून जसा जन्म तसं मरण आहे, जसा उदय तसं अस्त आहे. माणूस असो, पक्षी असो, वनस्पती असो, प्राणी असो या कोणी असो, जसा त्याचा जन्म झाला तसं त्याला जावे लागणार आहे. म्हणून स्वतःला अमर समजू नका, अहंकार करू नका, पैसा पैसा करू नका, लालच हाव ठेवू नका, वाईट विचार ठेवू नका, वाईट गुण ठेवू नका. चांगलं राहा, चांगलं खा, चांगलं पिया, मस्त मस्त छान छान राहा, टणटण राहा. कोणत्याही कारणाने दुःखी नाराज राहू नका. कोणत्याही कारणाने स्वतःला दुःखी मानू नका. स्वतः नर्वस राहू नका, चिंता करू नका, काळजी करू नका आणि कोणत्याही गोष्टीचा अहंकार ठेवू नका. तुमच्या ज्ञानाचा अहंकार ठेवू नका, या कोणत्याही पैशाचा अहंकार ठेवू नका, कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही बाबीचा अहंकार ठेवू नका. कारण हे जीवन जसं आलं आहे तसं जाणार आहे. जसे तुम्ही या युगात आले तसे तुम्ही जाणार आहात. आणि जाताना तुम्ही सोबत काही नेणार नाही. तुमचे कपडेसुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत येणार नाही. तुमचं काहीच तुमच्यासोबत येणार नाही. जसे रिकामे आलात तसे रिकामे तुम्ही जाणार आहात. म्हणून कोणत्याच गोष्टीचा अहंकार ठेवू नका आणि कोणतीच गोष्ट माझी तुझी म्हणू नका. आणि कोणत्याच गोष्टीसाठी, कोणत्याच बाबीसाठी भांडण करू नका, तंटा करू नका, संघर्ष करू नका, झगडा करू नका. तर आनंदाने, मजेने, मौजेने, प्रेमाने, सामंजस्याने जीवन जगा. जास्त हाव धरू नका, जास्त लालच करू नका, स्वतःला श्रेष्ठ समजू नका आणि पैशाच्या मागे लागू नका, धनाच्या मागे लागू नका. पैशासाठी, या धनासाठी, या संपत्तीसाठी आपली माणुसकी गहाण ठेवू नका. माणुसकी हरवून जाऊ नका. माणूसपण हरवून जाऊ नका. शहाणपण हरवून जाऊ नका. समजदारपण हरवून जाऊ नका. तर जाण ठेवा, जाणीव ठेवा. तुमच्यानंतर तुमचं नाव निघालं पाहिजे. तुम्ही जसे वागलात, जसे वर्तन केलात, जसा व्यवहार केलात, त्याप्रमाणे तुमचं नाव निघतं. फक्त तुमचं नाव निघालं पाहिजे. तुमच्यासोबत काही येणार नाही. म्हणून पैसा, धन, संपत्ती करू नका. पैसा करू नका. तर चांगलं वागून बघा, चांगलं बोलून बघा, चांगली कृती करून बघा, चांगला व्यवहार करून बघा, तुमचं नाव निघतं. म्हणून थोडे तरी गांभीर्याने वागा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, मजेने राहा, सुखाने राहा, आनंदाने राहा आणि चांगली कामे करा. कोणाचं तरी भलं करा, कोणाला तरी सहकार्य करा, कोणाला तरी मदत करा. तुमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे दुसऱ्याला मदत करा. चांगला विचार ठेवा, चांगलं मन ठेवा, सुंदर विचार ठेवा, दुसऱ्याविषयी चांगला विचार करा. दुसऱ्याच्या परिस्थितीवर हसू नका, दुसऱ्याला फसवू नका, दुसऱ्याला लुबाडू नका, दुसऱ्याचा नाश करू नका, दुसऱ्याविषयी कपट ठेवू नका, दुसऱ्याविषयी वाईट विचार ठेवू नका. शक्य होईल तेवढं दुसऱ्याला मदत करा, सहकार्य करा. सगळ्याविषयी चांगला विचार ठेवा, सगळ्याविषयी चांगलं मत ठेवा. आपलंही भलं, दुसऱ्याचंही भलं. दुसऱ्याचा विकास व्हावा, आपलाही विकास व्हावा, दुसऱ्याचे चांगलं व्हावं, आपलंही चांगलं व्हावं. केवळ आपलंच चांगलं व्हावं असा स्वार्थ ठेवू नका.
कपटबुद्धीनं वागू नका. कारण आपण एक ना एक दिवस जाणार आहोत. एक ना एक दिवस संपणार आहोत. म्हणून 4 गोष्टी तरी चांगल्या करून जा. 4 गोष्टी तरी चांगल्या बोलून जा. मुखाने चांगलं बोला, गोड बोला, चांगली कृती करा. तुमच्या माघारी तुमचं नाव निघेल. तुमचा जय जयकार होईल. तुमची स्तुती होईल, प्रशंसा होईल. अशा रीतीने वागा. असं काहीतरी कार्य करून जा. जसे तुम्ही रिकामे आलात तसे रिकामी जाणारच आहात. परंतु तुम्ही गेल्यानंतर तरीही लोकांच्या मनात, दुसऱ्यांच्या मनात तुमच्याविषयी थोडी तरी आत्मीयता राहिली पाहिजे. थोडं तरी प्रेम राहिलं पाहिजे. थोडी तरी सहानुभूती राहिली पाहिजे. यासाठी काही कामे चांगली करून जा. चांगलं कृत्य करा, चांगलं बोला, चांगलं राहा. तर तुमचं भलं होईल. तुमचं जीवन सुंदर होईल, छान छान होईल, मजेदार होईल. म्हणून चांगलं काम केलात, चांगलं वागलात, चांगलं बोललात, चांगलं राहिलात तर तुमचं चांगलं होईल. पैसा पैसा करू नका. संपत्तीच्या मागं लागू नका. या पैशासाठी, या धनासाठी तुम्ही एकमेकाचे शत्रू बनू नका. एकमेकाचा अपमान करू नका. एकमेकाचा अवमान करू नका. दुसऱ्याचा उपहास करू नका. दुसऱ्याला त्रास देऊ नका. कोणाचे पैसे बुडवू नका. कोणाच्या संपत्तीवर, कोणाच्या प्रतितीवर वाईट नजर ठेवू नका. चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं गा. कारण लक्षात ठेवा, तुम्ही जसे आला आहात तसे तुम्ही जाणार आहात. जसा तुमचा उदय होतो तसा अस्त होणार आहे. जसे तुमचा जन्म तसं मरण आहे. म्हणून कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही बाबीचा अहंकार करू नका. मोठेपणा करू नका. दुसऱ्यापेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजू नका. आपल्यापेक्षा दुसऱ्याला कमी समजू नका. आपल्याहून दुसरे श्रेष्ठ आहेत. आपल्याहून दुसरे शक्तिवान आहेत, बलवान आहेत, बलशाली आहेत. आपल्याहून दुसरे ज्ञानी आहेत. असंच ठेवा. असं मत ठेवा. असे विचार ठेवा. कोणी कोणाला कमी समजू नये. म्हणून दुसऱ्याला कमी समजू नका. समानता ठेवा, चांगुलपणा ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा. चांगल्या गुणात सांगड घाला. तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान छान होईल, मजेदार होईल. म्हणून लक्षात ठेवा, जसा जन्म होतो तसं मरण आहे. जसा उदय होतो तसा अस्त आहे. म्हणून काहीतरी चांगलं करून जा. काहीतरी चांगलं बोलून जा. काहीतरी गोष्टी चांगल्या करून जा. तर तुमचं नाव निघेल. तुमची स्तुती होईल, प्रशंसा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.